ओके मित्रांनो, गेल्या वेळेस आपण थर्मोडायनॅमिक्स या टॉपिकमध्ये लास्ट आर्टिकल आपण बघत होतो अँड दॅट वन इज नथिंग बट द एनर्जी अँड स्पॉन्टॅनिटी ऑफ अ रिॲक्शन. ओके, देर आर द डिफरंट फॅक्टर्स विच कॅन बी अफेक्ट्स द स्पॉन्टॅनिटी ऑफ अ रिॲक्शन. You know very well if the given reaction is spontaneous or non-spontaneous depends on the number of factor. Number first one is that is the delta H, change in enthalpy. आता याच्याबद्दल आपण बोललोय, चेंज इन एन्थाल्पी जर का निगेटिव्ह असेल, एक्झोथर्मिक रिएक्शन असेल तर रिएक्शन कशी असणार आहे? स्पॉन्टॅनियस. ऑटोमॅटिकली डेल्टा एच जर का पॉझिटिव्ह असेल, रिएक्शन एंडोथर्मिक असेल तर ॲट द टाइम इट इज द नॉन स्पॉन्टॅनियस. पण आपल्याला माहिती आहे की तिथं काही एक्झाम्पल असे आहेत की ज्यांचा डेल्टा एच पॉझिटिव्ह आहे तरी देखील रिएक्शन कसे आहे? स्पॉन्टेनियस आहे. आणि म्हणून मग नवीन फॅक्टर आला की ज्याला आपण म्हटलं होतं एन्ट्रॉपी. एन्ट्रॉपी म्हणजे आपल्याला माहिती आहे, त्याच्यासाठी आपण नोटेशन काय वापरलं होतं तर कॅपिटल एस. आणि याची डेफिनेशन आपण घेतली होती, एन्ट्रॉपी इज नथिंग बट द रँडमनेस ऑर द डिसऑर्डरनेस ऑफ द मॉलिक्युल्स इन अ सबस्टन्स. ओके, आणि मग एन्ट्रॉपीसाठी मग आपण ऍक्च्युली नंतर चेंज इन एन्ट्रॉपी डेल्टा एस कॅल्क्युलेट केला. डेल्टा एस जर पॉझिटिव्ह असेल तर रिॲक्शन स्पॉन्टॅनियस, डेल्टा एस निगेटिव्ह असेल तर रिॲक्शन नॉन स्पॉन्टेनियस. हे पण आपलं झालेलं आहे, लक्षात घ्या. आपण जस्ट रिवाइज करतो 1-2 मिनिटांमध्ये. डेल्टा एस निगेटिव्ह द रिॲक्शन विल बी नॉन स्पॉन्टेनियस. ठीक आहे, पण काही रिॲक्शन्स असे आहेत की ज्यांचा डेल्टा एस निगेटिव्ह आहे आणि तरी देखील त्या रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहेत. याचा अर्थ कुठं नाही कुठेतरी प्रॉब्लेम आहे. आणि याच्यासाठी आपण एक्झाम्पल कोणतं घेतलं होतं तर दॅट वन इज नथिंग बट द H2 + O2 विच कॅन बी गिव्स द वॉटर मॉलिक्यूल. ओके, ट्वाइस H2 गिव्स ट्वाइस H2O. आणि याच्यासाठी आठवत असेल तर बघा, डेल्टा एच आपण घेतला होता -572 किलो जूल, बरोबर. आणि डेल्टा एस घेतला होता -327 जूल्स पर केल्विन. ह्या व्हॅल्यूज आपण घेतलेले आहेत. हे आपलं एक्झाम्पल सोडवून झालेलं आहे, आठवत असेल तर बघा. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला नवीन कन्सेप्ट आपण घेतला अँड दॅट वन इज नथिंग बट द डेल्टा एस टोटल. ओके, मग डेल्टा एस टोटल मध्ये आपल्याला काय मिळालं तर व्हेन यू कॅन कन्सिडर हियर द डेल्टा एस टोटल इज इक्वल टू काय मिळतं? डेल्टा एस सिस्टीम प्लस डेल्टा एस सराउंडिंग. करेक्ट, म्हणजे आपल्याला माहिती आहे आपण थर्मोडायनॅमिक्स मध्ये युनिव्हर्सची आपण डेफिनेशन केली, सिस्टीम प्लस सराउंडिंग इज इक्वल टू युनिव्हर्स. अँड देअरफॉर यू कॅन कन्सिडर हियर द टोटल चेंज इन एन्ट्रॉपी ऑफ युनिव्हर्स इज नथिंग बट द डेल्टा एस टोटल. मग डेल्टा एस टोटल इज इक्वल टू काय झालं तर चेंज इन एन्ट्रॉपी ऑफ सिस्टीम प्लस चेंज इन एन्ट्रॉपी ऑफ सराउंडिंग. आणि या एक्झाम्पलशी रिलेटेड आपण सगळं सोडवून झालेलं आहे, गेल्या लेक्चरमध्ये ते बघितलेलं आहे. डेल्टा एस टोटल हा कसा आला तर पॉझिटिव्ह आला. If the delta S total is greater than 0, if it is the positive, at that time you can say that reaction is the spontaneous reaction. It is the fast reaction. That are nothing but the reactants can be easily converted to the products. Okay. आणि मग याच्यावर जर delta S total जर का positive आहे and delta S total is nothing but the this one, तर at that time you can define here, yeah, you can state here, and it is nothing but the second law of thermodynamics. हे आपल्याला गेल्या लेक्चरमध्ये आपल्याला याचं स्टेटमेंट राहिलं होतं, ते आपण पहिल्यांदा क्लिअर करूया आणि मग आपण पुढे जाऊया. ओके, सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स आपल्याला माहिती आहे बाळांनो. आपल्याला फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स झालाय, त्याच्यामध्ये आपण डिफरंट स्टेटमेंट घेतलेत. एनर्जी नायदर क्रिएटेड नॉर डिस्ट्रॉयड बट वन फॉर्म ऑफ एनर्जी कॅन बी ट्रान्सफर टू द अनदर फॉर्म. आठवतंय का बघा. त्यानंतर इंटरनल एनर्जी ऑफ द आयसोलेटेड सिस्टीम रिमेन्स कॉन्स्टंट, या यू कॅन से टोटल एनर्जी ऑफ युनिव्हर्स रिमेन्स कॉन्स्टंट. हे आपलं सगळं झालेलं आहे, तो फर्स्ट लॉ झाला, बरोबर आहे. म्हणजे ऍक्च्युली फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स इज नथिंग बट द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. आता त्याच्यानंतर आपल्याला सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स घ्यायचा आहे. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स विच कॅन बी स्टेटेड विथ रिस्पेक्ट टू द एन्ट्रॉपी. लक्षात घ्या, एन्ट्रॉपीशी रिलेटेड काय तर हे बघा, इथं सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स आहे, याच्यातच त्याचं स्टेटमेंट आहे ऍक्च्युली. What is the second law of thermodynamics? The second law of thermodynamics is stated as, what I say, is stated as when the change in entropy of the system and its surrounding goes on increases, at that time the reaction is spontaneous. मी काय म्हटलं परत एकदा सांगतो. When you can consider here, when the reaction will be spontaneous if the change in entropy, yeah, entropy of a system and surrounding goes on increases, that is nothing but it can be greater than 0, that is nothing but it can be positive. म्हणजे इथंच त्याची डेफिनेशन आहे. If the delta S total is equal to positive, at that time the reaction is spontaneous and it is nothing but the second law of thermodynamics.
सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स विथ रिस्पेक्ट टू एंट्रॉपी आपल्याला काय सांगतो की जर एखादी रिएक्शन जर का स्पॉन्टेनियस हवी असेल किंवा एखादी रिएक्शन स्पॉन्टेनियस कधी असते, ज्या वेळेस त्याचा चेंज इन एंट्रॉपी ऑफ अ सिस्टीम आणि त्याचा सराउंडिंग यांची व्हॅल्यू 0 पेक्षा जास्त, म्हणजेच तो काय पाहिजे, इन्क्रीज झाला पाहिजे, आणि त्याच वेळेस ती रिएक्शन काय असणार आहे, स्पॉन्टेनियस, अँड दॅट वन इज कॉल्ड एज द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. हे आपलं स्टेटमेंट राहिलेलं परत एकदा आपण क्लिअर करूया. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स is stated as the entropy of a system and its surrounding goes on increases at that time the given reaction is the spontaneous reaction. लक्षात आलं बाळांनो. सो इफ यू कॅन कन्सिडर धिस वन इट द सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. आता याच्याशी रिलेटेड आपल्याला मग आपण काय म्हटलं की डेल्टा एस टोटल इज द पॉझिटिव्ह. हा सेकंड फॅक्टर इथं आला बघा. इफ द डेल्टा एस टोटल चेंज इन एंट्रोपी ऑफ अ टोटल मीन्स सिस्टम प्लस सराउंडिंग, इफ इट इज द पॉझिटिव्ह at that time reaction is the spontaneous, correct? And if the delta S total is the negative, at that time reaction is the non-spontaneous. बरोबर आहे. परंतु तुम्हाला मी असं म्हटलं की these are only two criteria which are not responsible for the spontaneity of reaction. सायंटिस्ट ना ऍक्च्युअली डेल्टा एस टोटल म्हणलं की याच्यामध्ये तुम्ही सिस्टीम पण घेताय आणि सराउंडिंग पण घेताय. आपण मगाच्या एक्झाम्पल मध्ये घेतलं की दॅट वन इज नथिंग बट द चेंज इन एंट्रॉपी इज इक्वल टू -327 जूल्स पर केल्विन. ही जे ही एंट्रॉपी चेंज कोणाचा आहे तर सिस्टीमचा आहे, आणि सायंटिस्टना जो इंटरेस्ट होता का नाही तो सिस्टीम मध्ये इंटरेस्ट होता, टोटल मध्ये नाहीये, लक्षात घ्या. आणि म्हणून मग नंतर आणखी त्यांनी प्रयत्न केला, अँड देन द अमेरिकन केमिस्ट which can be found, the name of that one is the J.W. Gibbs, which can be found the third criterion for the spontaneity of reaction, and that third criterion is nothing but the Gibbs energy. म्हणजे पहिला क्रायटेरियन हा आला चेंज इन एन्थाल्पी, तो लक्षात आला, आता मी रिपीट नाही करत. दुसरा क्रायटेरिया कुठला आला, चेंज इन एंट्रॉपी, डेल्टा एस टोटल. आणि जरी डेल्टा एस टोटल निगेटिव्ह असेल तर नॉन स्पॉन्टेनियस, पण तुम्हाला म्हटलं काहींचा डेल्टा एस कसा आहे, निगेटिव्ह आहे, सिस्टीम. मग तिसरा क्रायटेरियन आला कोणता, तर गिब्स एनर्जी. दॅट गिब्स एनर्जी इज ऑल्सो कॉल्ड ॲज फ्री एनर्जी. लक्षात घ्या, आपल्या सिलेबसमध्ये हे नाहीये नाव, पण आपल्याला एनसीईआरटीला फ्री एनर्जी पण हे दिलेलं आहे. म्हणजे गिब्स एनर्जीला फ्री एनर्जी म्हणायची, आणि दॅट गिब्स एनर्जी कॅन बी डिनोटेड बाय द कॅपिटल जी. ओके, आता ही गिब्स एनर्जी म्हणजे नेमकं काय, तर व्हेन यू कॅन कन्सिडर द गिब्स एनर्जी ऑफ अ सिस्टीम. आता फक्त सिस्टीमवर कॉन्सन्ट्रेट करायचं, म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर इन अ व्हेरी वेल द सिस्टीम इज नथिंग बट द पार्ट ऑफ युनिवर्स विच इज अंडर थर्मोडायनेमिक ऑब्झर्वेशन. इट मे बी एनी वन केमिकल रिएक्शन या लाईक दॅट वन. ओके, आपल्याला सिस्टीमशी बोलायचं आहे. आता गिब्स एनर्जी मध्ये मग त्या आपल्याला गिब्स या सायंटिस्टनं एक फॉर्म्युला दिला, आणि तो फॉर्म्युला आपल्याला पाठ पाहिजे. काय फॉर्म्युला दिला, तर G इज इक्वल टू H मायनस TS. When you can carry it out any system at a constant temperature and at a constant pressure, at that time this one it is the formula for the calculation of the Gibbs energy. What is the G? G is nothing but the Gibbs energy. What is the H? H is nothing but the enthalpy. What is the T? It is the temperature. And S is nothing but the entropy of that system. जरा थोडंसं लक्ष घ्या बाळांनो. आता इथं हा जर फॉर्म्युला तुम्हाला पाठ असेल ना, तर याची तुम्हाला डेफिनेशन करता आली पाहिजे. तुम्हाला काय विचारलं जातं, डिफाइन गिब्स एनर्जी. एका मार्काला प्रश्न येईल बघा, लक्षात घ्या. डेफिनेशन कशी करायची, क्लिअर. गिब्स एनर्जी इज डिफाइन्ड ॲज, मी काय म्हणतोय बघा, गिब्स एनर्जी इज डिफाइन्ड ॲज डिफरन्स बिटवीन, बरोबर आहे, डिफरन्स बिटवीन एन्थाल्पी अँड प्रोडक्ट्स ऑफ टेम्परेचर अँड एंट्रॉपी ऑफ अ सिस्टीम. मी परत एकदा डेफिनेशन रिपीट करतो. गिब्स एनर्जी इज डिफाइन्ड ॲज डिफरन्स बिटवीन एन्थाल्पी अँड प्रोडक्ट्स ऑफ टेम्परेचर अँड एंट्रॉपी ऑफ अ सिस्टीम. प्रोडक्ट्स म्हणजे तुम्ही त्याचं मल्टिप्लिकेशन घेता, बरोबर आहे, हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे G इज इक्वल टू H मायनस TS हा फॉर्म्युला आपल्याला कोणी दिला, तर दॅट इज द J.W. गिब्स यांनी दिला. आणि ही जी गिब्स एनर्जी आहे याच्याशी रिलेटेड आपल्याला घ्यायचं. तर सी फर्स्ट वन, अकॉर्डिंग टू द डेफिनेशन ऑफ धिस वन यू कॅन से हियर ॲट इनिशियल स्टेट G1 इज इक्वल टू काय येईल, H1 मायनस TS1. because the temperature remains constant म्हणून मी T1 लिहिलं नाही. ओके, what is that final state, G2 is equal to काय येईल, H2 minus TS2. This is initial state, this is the final state. From this, suppose for example equation number 1 and equation 2 minus equation 1, final state minus initial state केलं काय मिळेल आपल्याला, तर that one is nothing but the G2 minus G1, बरोबर आहे, is equal to the G2 काय आहे, H2 minus TS2.
मायनस आता इकडं काय येईल H1 मायनस TS1. आता हे सगळं काय करायची गरज नाही, लक्षात येईल तुमच्या पटकन. H2 मायनस H1 हे इथं आलं, परत इकडं मायनस TS2. आता इथं काय येईल मला सांगा. तर त्यानंतर आपल्याला थांबा एक मिनिट, आपलं कुठं चुकलं. हा इथं H2 मायनस TS1 इथं आलं. हा H2 मायनस H1 हे बरोबर आलं. आता TS2 हा आता इथं मायनस हा काय येईल TS1 हा इथं लिहूया आपण असा. बरोबर आहे. म्हणजे काय आलं तर दॅट इज नथिंग बट द डेल्टा जी. G2 मायनस G1 डेल्टा जी. लक्षात आलं का बघा. आता इथं H2 मायनस H1 दॅट इज नथिंग बट द डेल्टा H. हे बघा हा आला मायनस. आता इथं TS2 मायनस S1 केलं तरी चालेल, आपण T कॉमन बाजूला काढूया म्हणजे सोपं जाईल. TS2 मायनस S1 म्हणजे कोण आलं T इंटू डेल्टा S. हे बघा हे इक्वेशन आपलं महत्वाचं आहे. ओके, व्हॉट इज धिस वन. डेल्टा जी इज नथिंग बट द चेंज इन गिब्स एनर्जी इज इक्वल टू चेंज इन एन्थाल्पी मायनस T इंटू चेंज इन एंट्रॉपी डेल्टा S. इक्वेशन क्लिअर झालं. म्हणजे हे इक्वेशन तुम्ही मांडायची गरज नाही, आपल्या माहितीसाठी दिलं. ऍक्च्युली तुम्ही इक्वेशन डायरेक्ट लिहिलं तरी चालेल, मी डायरेक्ट ही लिहिता आलं असतं. आता कसं लिहिणार मी तर जी म्हणजे आपण जर का समजून चला याचा डिफरन्स घेतला तर डेल्टा जी इज इक्वल टू याचा डिफरन्स घेतला डेल्टा H मायनस टेम्परेचर कॉन्स्टंट आहे आणि याचा डिफरन्स काय येईल टी डेल्टा S. हे इक्वेशन आपल्यासाठी महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आता याच गिब्स एनर्जीशी आपल्याला पुढे डेरिवेशन एक छोटंसं घ्यायचंय. सी फर्स्ट वन गिब्स एनर्जी बद्दल आपण बोलतोय की व्हेन यू कॅन कन्सिडर द गिब्स एनर्जी नथिंग बट द H मायनस TS. पण विथ रिस्पेक्ट टू सिस्टीम गिब्स एनर्जी कमी झाली पाहिजे का वाढली पाहिजे ह्याच्याबद्दल अजून स्पॉन्टेनिटी बद्दल आपण बोललेलो नाही. म्हणजे दॅट वन इज नथिंग बट इफ द डेल्टा जी इज पॉझिटिव्ह देन रिएक्शन स्पॉन्टेनियस, या डेल्टा जी इज निगेटिव्ह देन रिएक्शन स्पॉन्टेनियस. हे आपण अजून काहीच बोललेलो नाहीये. बरोबर आहे. बट वी हॅव द इक्वेशन अँड इट इज नथिंग बट द डेल्टा S टोटल इज इक्वल टू आपल्याला काय मिळालं डेल्टा S सिस्टीम प्लस काय मिळालं डेल्टा S सराउंडिंग. लक्षात येतंय का बघा. आणि मी तुम्हाला मागापासून बोलतो की सायंटिस्टने इंटरेस्ट कशात आहे तर सिस्टीम मध्ये इंटरेस्ट आहे, त्यांना सराउंडिंगची काही गरज नाहीये. मग सिस्टीम मध्ये इंटरेस्ट आहे म्हणून सायंटिस्टने नवीन नोट जरा थोडं ॲब्रिव्हिएशन काय केलं तर डेल्टा S टोटल इज इक्वल टू डेल्टा S प्लस डेल्टा S सराउंडिंग. व्हॉट आय से हियर that one is nothing but only delta S, it is nothing but the change in entropy of a system. म्हणजे याच्यामधला जो हा सिस्टीम हा जो शब्द आहे का नाही तो काढून टाकला इथं. लक्षात आले का. म्हणजे डेल्टा S टोटल इज इक्वल टू काय फॉर्म्युला मिळाला आपल्याला तर डेल्टा S ऑफ अ सिस्टीम आहे पण आपण फक्त डेल्टा S लिहिला प्लस डेल्टा S सराउंडिंग. लक्षात येत आहे. आता जर का आपण विचार केला तर इथं थोडंसं लक्ष द्या, आपल्याला इथं आपल्याला जरा थोडंसं कन्फ्युजन होतं कधी कधी. आता जरा बघा काय होतंय. आपल्याला डेल्टा S टोटल इज इक्वल टू डेल्टा S प्लस डेल्टा S सराउंडिंग दिले. बरं व्हॉट इज द डेल्टा S सराउंडिंग. डेल्टा S सराउंडिंग इज इक्वल टू हा फॉर्म्युला आपल्या लक्षात राहायला पाहिजे मायनस डेल्टा H अपॉन T. आता तुम्ही म्हणाल की हा फॉर्म्युला कसा आला तर आपल्याला एक गोष्ट माहिती आहे का आठवते का बघा. याच्या अगोदर आपण क्वांटिटेटिव्ह रिलेशनशिप ऑफ एंट्रॉपी घेतलं. डेल्टा S इज इक्वल टू आपल्याला काय फॉर्म्युला मिळाला होता Q रिव्हर्सिबल अपॉन टेम्परेचर अँड दॅट Q इज नथिंग बट द डेल्टा H. बरोबर आहे अपॉन टेम्परेचर. डेल्टा S इज इक्वल टू डेल्टा H अपॉन T. आणि मग आपण त्यावेळेस बोललो होतो की चेंज इन एंट्रॉपी आठवत असेल तर बघा मी परत एकदा सांगतोय की एंट्रॉपी इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. ॲज टेम्परेचर इन्क्रीजेस entropy increases, but you know very well the change in entropy is inversely proportional to temperature. बरोबर आहे. म्हणजे चेंज इन एंट्रॉपी इज डिरेक्टली प्रोपोर्शनल टू अमाउंट ऑफ हीट ऍब्सॉर्ब्ड और युव्हर्ड अँड चेंज इन एंट्रॉपी इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू टेम्परेचर. बाळानो मग आपण क्यूच्या ऐवजी डेल्टा एच घेतलं कारण ॲडिबॅटिक प्रोसेसमध्ये आपल्याला माहिती आहे क्यू इज इक्वल टू 0 दॅट इज नथिंग बट द डेल्टा एच इज इक्वल टू 0. देअरफॉर यू कॅन से क्यू इज इक्वल टू डेल्टा एच. मग आपल्याला फॉर्म्युला मिळाला डेल्टा एस इज इक्वल टू डेल्टा एच अपॉन टी. बघा मी काय म्हणतोय. आता जर रिॲक्शन एक्झोथर्मिक आहे म्हणजे मागाचं आपण वॉटरचं एक्झाम्पल घेतलं होतं, आता मी ते परत रिपीट नाही करत बसत, व्हॅल्यूज पाठ करू नका. डेल्टा एच निगेटिव्ह आहे म्हणजे जर का एक्झोथर्मिक आहे तर सराउंडिंगला हीट जाते. म्हणजेच इथं डेल्टा एच सराउंडिंग बघा लक्षात घ्या इज इक्वल टू हे मायनस साइन का आलं तर रिएक्शन इज एक्झोथर्मिक मायनस डेल्टा एच.
डेल्टा एच काय झाला मायनस आहे, बरोबर आहे, अपॉन टेम्परेचर. म्हणून इथं डेल्टा एच सराउंडिंग इज इक्वल टू मायनस डेल्टा एच डिवायडेड बाय टी आलं. हा फॉर्म्युला एकदा तुमच्या लक्षात राहिला ना तर मग पुढचं सगळं सोपं आहे, काही अवघड नाहीये. फक्त आता आपल्याला काय करायचं तर ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू आपण या इक्वेशन मध्ये घालायची. ओके, आता काय येईल बघा, दॅट वन इज नथिंग बट डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एस, सिस्टीमला आपण फक्त डेल्टा एस म्हणतोय, प्लस आता डेल्टा एस सराउंडिंग, मग प्लसच्या ऐवजी काय येईल आता मायनस, मायनस डेल्टा एच अपॉन टी. इक्वेशन क्लिअर झालं का? डेल्टा एस टोटल इज इक्वल टू डेल्टा एस मायनस डेल्टा एच अपॉन टी. आता आपल्याला माहित आहे याचा छेद टी आहे, याचा काहीच नाहीये, म्हणजे आपल्याला काय मिळेल, याला आपण टी ने मल्टिप्लाय करणार, म्हणजे टी डेल्टा एस अपॉन मायनस डेल्टा एच अपॉन टी इज इक्वल टू आपल्याला काय मिळालं डेल्टा एस टोटल. बघा लक्षात घ्या. आता हा बाळांनो टी इकडे घ्या, म्हणजे आपल्याला काय मिळालं टी डेल्टा एस टोटल इज इक्वल टू टी डेल्टा एस मायनस डेल्टा एच. आयडिया क्लिअर? जरा थोडस क्लिअर करा. ह्या इक्वेशन वर मला यायचं आहे, हे इक्वेशन सगळ्यात महत्वाचं आहे माझ्यासाठी, डेल्टा जीचं. बघा लक्षात घ्या. आता मला इथं डेल्टा एच इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस आहे, याचं साइन पॉझिटिव्ह आहे, याचं साइन निगेटिव्ह आहे. इथं झालंय उलट, याचं आलंय निगेटिव्ह, याचं आलंय पॉझिटिव्ह. मग आपण समजून चला साइन जर चेंज केलं, चेंजिंग द साइन ऑफ बोथ साइड. ओके, जर साइन चेंज केलं तर आपल्याला काय फॉर्म्युला मिळेल तर इथं येऊया आपण मायनस, बघा लक्षात घ्या, मायनस टी डेल्टा एस टोटल बरोबर इज इक्वल टू, आता डेल्टा एच प्लस होईल आणि मायनस टी डेल्टा एस मायनस होईल. आलं का? म्हणजे डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस. ओके, हे इक्वेशन हित आहे बघा बाळांनो, डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस, याचा अर्थ डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस इज इक्वल टू कोण आहे डेल्टा जी, आणि तोच डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस इज इक्वल टू कोण आहे मायनस टी डेल्टा एस टोटल. म्हणजे जरा थोडंसं लक्षात घ्या, मी असं म्हणेन याच्यासाठी जर मी डेल्टा जी वापरला, डेल्टा जी इज इक्वल टू मायनस टी इंटू डेल्टा एस टोटल. तर you know very well at a constant temperature remains constant. What happens here? The change in entropy of a total is negative. Delta S total is negative. What I say? Delta S total is a negative. Reaction is a non-spontaneous. जर डेल्टा एस टोटल निगेटिव्ह आहे, रिएक्शन जर का नॉन स्पॉन्टेनियस आहे, आणि त्याच वेळेस डेल्टा जी बाळांनो पॉझिटिव्ह आहे. आता डोक्यात येतंय का बघा, याचा अर्थ समजून घ्या. बघा मी काय म्हटलं, म्हणजे तिसरा क्रायटेरिया जो आपण घेतोय दॅट वन इज नथिंग बट द चेंज इन गिब्स एनर्जी. व्हॉट हॅपन्स सी फर्स्ट वन, द चेंज इन गिब्स एनर्जी अकॉर्डिंग टू धिस वन इफ द डेल्टा जी इज इक्वल टू पॉझिटिव्ह. व्हॉट आय से, डेल्टा जी इज इक्वल टू पॉझिटिव्ह, at that time you can say reaction is non spontaneous. म्हणजे सिस्टीमची जी गिब्स एनर्जी आहे, फ्री एनर्जी आहे, ही जर का वाढत असेल, इन्क्रीज होते ग्रेटर दॅन 0, तर ॲट दॅट टाइम द रिएक्शन इज नॉन स्पॉन्टेनियस. अँड ऑटोमॅटिकली यू कॅन से हियर द चेंज इन गिब्स एनर्जी इज द निगेटिव्ह, ॲट दॅट टाइम रिएक्शन इज स्पॉन्टेनियस. म्हणजे सगळ्यात महत्वाचा फॅक्टर हा आहे चेंज इन गिब्स एनर्जी. जर चेंज इन गिब्स एनर्जी, चेंज इन फ्री एनर्जी, डेल्टा जी ची व्हॅल्यू जर का निगेटिव्ह येत असेल, तर देन अँड देन ओनली, व्हॉट आय से, देन अँड देन ओनली रिएक्शन इज स्पॉन्टेनियस. सो दीज आर द टू क्रायटेरिया, these are the two factors which can be affect the spontaneity of reaction, but actually which is the main factor, that is the change in Gibbs energy. म्हणजे when you can consider the delta G is equal to negative, reaction is spontaneous. आता फॉर एक्झाम्पल, आता ह्या डेरिव्हेशन नुसार आपण इथपर्यंत गेलो, बघा लक्षात घ्या. पण आपल्याला जर आता असं माहिती आहे, when you can consider, suppose for example if delta G is equal to 0 असं आपण म्हटलं. बघा मी काय म्हटलं, delta G is equal to 0. What is the 0? At that time you can say if the delta G is equal to 0, at that time you can say the reaction is in equilibrium. जर का डेल्टा जी पॉझिटिव्ह आहे, नॉन स्पॉन्टेनियस आहे, डेल्टा जी निगेटिव्ह आहे, स्पॉन्टेनियस आहे. जर 0 असेल तर रिएक्शन कशी असली पाहिजे, इक्विलिब्रियम. इट इज नायदर स्पॉन्टेनियस नॉर नॉन स्पॉन्टेनियस. इथं पण तुम्ही म्हणा डेल्टा एस टोटल इज इक्वल टू 0, at that time reaction is in equilibrium state. Delta H is equal to 0,
ॲट द टाइम ऑल्सो रिॲक्शन इज इन इक्विलिब्रियम स्टेट. ते काही लिहायची गरज नाहीये, आपल्या माहितीसाठी सोपं आहे, ते काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे डेल्टा जी इज इक्वल टू जर 0 असेल तर ॲट द टाइम डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस इज इक्वल टू 0. बघा लक्षात घ्या. आता काय करतोय बघा, हा टी डेल्टा एस इकडे घेतला, काय मिळेल रे आपल्याला, टी डेल्टा एस पॉझिटिव्ह होईल, मायनसचा प्लस होईल, इज इक्वल टू काय आलं, डेल्टा एच. बरोबर. आता बाळांनो बघा जरा थोडस, जर का मी हा डेल्टा एस इकडे घेतला तर मला काय मिळेल, टी. टी इज इक्वल टू काय फॉर्म्युला मिळाला व्यवस्थित बघा, डेल्टा एच अपॉन डेल्टा एस. व्हॉट आय से, फॉर्म्युला खूप सोपा आहे, थर्मोडायनामिक्स अवघड नाही, फक्त समजून घ्या. टी इज इक्वल टू, टी म्हणजे कोण आहे, टेम्परेचर. आपण म्हणलंय इट इज रिमेन्स कॉन्स्टंट ॲट अ कॉन्स्टंट टेम्परेचर असं म्हणलं होतं. कॉन्स्टंट म्हणजे नेमकं किती, आणि इफ यू कॅन कन्सिडर इफ द डेल्टा जी इज इक्वल टू 0, that is nothing but reaction is in equilibrium condition. At that time you can say T is equal to काय आलं, डेल्टा एच अपॉन डेल्टा एस. बघा म्हणजे चेंज इन एन्थॅल्पी अपॉन चेंज इन एंट्रोपी जर का आलं, लक्षात घ्या, त्यावेळेस जे टेम्परेचर येईल का नाही, या टेम्परेचरला म्हणायचं इक्विलिब्रियम टेम्परेचर. इट इज द टेम्परेचर ॲट विच रिॲक्शन इज नायदर स्पॉन्टेनियस नॉर नॉन स्पॉन्टेनियस. हे टेम्परेचर म्हणजे इक्विलिब्रियम टेम्परेचर हे असं टेम्परेचर आहे की ज्या टेम्परेचरला रिॲक्शन काय असणार आहे, इक्विलिब्रियम स्टेजला. ती स्पॉन्टेनियस पण नाही आणि नॉन स्पॉन्टेनियस पण नाहीये. लक्षात येतंय का, म्हणजे आपल्याला या टेम्परेचरला इक्विलिब्रियम टेम्परेचर, एका मार्काला डेफिनेशन आपल्याला बोर्डाला विचारतं, डिफाइन इक्विलिब्रियम टेम्परेचर. व्हॉट इज द इक्विलिब्रियम टेम्परेचर, दिस इज द टेम्परेचर ॲट विच रिॲक्शन इज इन equilibrium state. That is nothing but the ratio of change in enthalpy to the change in entropy. फक्त एक करायचं, प्रॉब्लेम कुठे आहे तो सांगतो. देताना डेल्टा एच तुम्हाला देतात किलो जूल मध्ये, लक्षात घ्या बाळांनो, देताना किलो जूल मध्ये देतात. चेंज इन एंट्रोपीचं युनिट काय आहे तर जूल्स पर केल्विन आहे. म्हणजे हे किलो जूल आणि हे जूल्स मध्ये नाही, मग एकतर ह्याचं तरी किलो जूल करा, नाहीतर याचं तरी जूल्स करा, म्हणजे तुम्हाला व्हॅल्यू कोणाची मिळेल तर इक्विलिब्रियम टेम्परेचरची व्हॅल्यू मिळेल. लक्षात येतंय का बघा. आता इक्विलिब्रियम टेम्परेचरचा फॉर्म्युला आपला काय आला, डेल्टा एच अपॉन डेल्टा एस. मग इथं इक्विलिब्रियम टेम्परेचरची आपण डेफिनेशन केली, ठीक आहे. दॅट इज नथिंग बट इक्विलिब्रियम टेम्परेचर इज अ टेम्परेचर ॲट विच रिॲक्शन इज इन इक्विलिब्रियम. आता इकडे बघा, म्हणजेच इट इज द रेशो ऑफ डेल्टा एच अपॉन डेल्टा एस. ओके. आता याच्याशीच रिलेटेड आपल्याला जो फॉर्म्युला दिलाय तो इथं महत्वाचा आहे. आता ह्या कंडिशन्स फक्त एकदा लक्षात राहिल्या ना की मग तुमचं थर्मोडायनामिक्स क्लिअर झालं. सीईटीला हा टेबल जरा थोडासा लक्षात ठेवायचा आहे. आता सीईटीचं कसं लक्षात ठेवायचं, शॉर्टकट कसं लक्षात ठेवायचा ते पण सांगतो. सी फर्स्ट वन, आपल्याजवळ फॉर्म्युला काय आहे, डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस. आणि आपल्याला माहिती आहे इफ द डेल्टा जी इज इक्वल टू निगेटिव्ह देन अँड देन ओनली रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. ओके. आता इकडे बघा, डेल्टा जी इज इक्वल टू निगेटिव्ह रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. म्हणजे डेल्टा जी ची व्हॅल्यू जी आहे ती निगेटिव्ह आली पाहिजे तरच रिॲक्शन काय असणार आहे, स्पॉन्टेनियस असणार आहे. आता डेल्टा जी साठी आपण ह्या सगळा जो टेबल मांडून अगोदर घेतला की पटकन लक्षात यावं तुमच्या, इथं डेल्टा एच याची व्हॅल्यू आपण घेतली, प्लस मायनस काय असेल तशी. टी टेम्परेचर कॉन्स्टंट आहे, आपल्याला टेम्परेचर इज ऑलवेज पॉझिटिव्ह येणार आहे, काय टेन्शन नाही, त्यामुळे त्याचा काय संबंध नाही. चेंज इन एंट्रोपी डेल्टा एस पॉझिटिव्ह निगेटिव्ह असं ठेवलं तर ह्या दोघांची पॉझिटिव्ह निगेटिव्ह व्हॅल्यू असेल तर डेल्टा जी ची व्हॅल्यू प्लस का मायनस येते त्याच्यावर आहे. आता जिथं डेल्टा जी निगेटिव्ह असणार आहे तिथं रिॲक्शन कशी असणार, स्पॉन्टेनियस. मग डेल्टा जी कधी निगेटिव्ह येईल एवढं बघायचं. सी फर्स्ट वन, पहिली कंडिशन, डेल्टा एच निगेटिव्ह आहे, डेल्टा एस पॉझिटिव्ह आहे. These are the two favorable conditions for the reaction. You know very well. Delta H negative, delta S positive. At that time reaction will be spontaneous. आता हे बघा साधं घ्या. डेल्टा एस चा साइन निगेटिव्ह आहे, समजतंय का बघा पटकन. हा पॉझिटिव्ह आहे, बरोबर. म्हणजे टी इंटू डेल्टा एस ही व्हॅल्यू निगेटिव्ह आहे. लिहायची काय लक्षात आलं, म्हणजे टी डेल्टा एस निगेटिव्ह, हा पण निगेटिव्ह. डेल्टा जी काय येणार, निगेटिव्ह. टेम्परेचरची व्हॅल्यू किती पण घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे टेम्परेचरची व्हॅल्यू किती जरी असली तरी रिॲक्शन ह्या कंडिशनला काय असणार आहे, स्पॉन्टेनियस. म्हणून इथं आपण काय लिहिलं, रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस ॲट ऑल टेम्परेचर. ॲट ऑल टेम्परेचर. का तर डेल्टा एच निगेटिव्ह आणि डेल्टा एस पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह आणि हा निगेटिव्हच राहणार आहे. म्हणून डेल्टा जी इज ऑलवेज निगेटिव्ह, देअरफॉर रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस ॲट ऑल टेम्परेचर. पॉइंट क्लिअर.
आता डेल्टा एच पॉझिटिव्ह आहे, हा लक्षात घ्या. डेल्टा एस निगेटिव्ह आहे. आता निगेटिव्ह आणि हा निगेटिव्ह, निगेटिव्ह निगेटिव्ह काय होईल? पॉझिटिव्ह. डेल्टा एच पण पॉझिटिव्ह आहे, म्हणजे डेल्टा जी ची व्हॅल्यू काय येणार आहे? पॉझिटिव्ह. टेम्परेचर कमी करा जास्त करा काही फरक पडणार नाही. रिॲक्शन इज नॉन स्पॉन्टॅनियस ऍट ऑल टेम्परेचर. ह्या दोन्हीही नॉन फेवरेबल कंडिशन्स आहेत. लक्षात आलं? म्हणजे रिॲक्शन नॉन स्पॉन्टॅनियस ऍट ऑल टेम्परेचर. पॉईंट क्लिअर? आता इथून पुढे हे जे दोन पॉईंट आहेत ना ते आपल्याला बघायचं आहे. सी फर्स्ट वन, इफ द डेल्टा एच इज निगेटिव्ह अँड डेल्टा एस इज ऑल्सो निगेटिव्ह, व्हॉट आय से? Delta H negative and delta S is also negative. If the delta H negative spontaneous, delta S negative non spontaneous. मग रिॲक्शन स्पॉन्टेनियस कधी येईल? आता इथं बघूया. आता जरा थोडं लक्ष द्या. डेल्टा जी आपल्याला निगेटिव्ह पाहिजे तरच रिॲक्शन काय येणार आहे? स्पॉन्टेनियस. बघूया आपण. डेल्टा एच निगेटिव्ह आहे, हा बरोबर. जरा समजून घ्या बाळांनो. डेल्टा एस पण निगेटिव्ह आहे. आता याची व्हॅल्यू निगेटिव्ह आली, आपण इथं लिहून ठेवूया पाहिजे तर. ही डेल्टा एच निगेटिव्ह आहे, डेल्टा एस पण निगेटिव्ह आहे, पण हा मायनस आणि हा मायनस म्हणजे ह्या डेल्टा टी डेल्टा एस ची व्हॅल्यू काय आली? पॉझिटिव्ह. बरोबर. डेल्टा एस हा निगेटिव्ह आहे, हा मायनस प्लस आला. आता जर तुम्हाला डेल्टा जी जर का निगेटिव्ह पाहिजे असेल तर ह्याची व्हॅल्यू जास्त पाहिजे, ह्याची व्हॅल्यू कमी आली पाहिजे. लक्ष देत आहे का? आणि ही व्हॅल्यू कमी कधी येईल? जर टेम्परेचर आपलं कमी असेल तर. समजा टेम्परेचरची व्हॅल्यू वाढवली, आपण हाय टेम्परेचर केलं, बघा मी काय म्हणतोय, हाय टेम्परेचर केलं तर मग मात्र ही पॉझिटिव्हची व्हॅल्यू जास्त येईल आणि ही जास्त आलं की डेल्टा जी पॉझिटिव्ह येईल. म्हणजे टेम्परेचरची व्हॅल्यू कमी पाहिजे. कमी म्हणजे किती? तर त्या इक्विलिब्रियम टेम्परेचर पेक्षा कमी पाहिजे. आता डोक्यात येतंय का? म्हणजे एक लक्षात घ्या, इफ द डेल्टा H is equal to negative, delta S is also negative. What I say, that negative turns to the positive, but if this value is greater than that of this value, then and then only delta G is negative. And when you can consider the delta G is negative at low temperature, temperature ची व्हॅल्यू कमी आहे तरच तुमचा डेल्टा जी काय येणार आहे? निगेटिव्ह येणार आहे. बरोबर. म्हणजे when you can consider, this is the very important point, if the delta H is negative, delta S is also negative, at that time you can say the reaction is spontaneous at low temperature and it is non spontaneous at high temperature. टेम्परेचरची व्हॅल्यू वाढवली, ही व्हॅल्यू मोठी झाली, डेल्टा एच पॉझिटिव्ह आला तर मग रिॲक्शन काय असणार आहे? नॉन स्पॉन्टेनियस. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर डिपेंड्स ऑन दॅट टेम्परेचर कंडिशन. बघा लक्षात घ्या, इथं तुम्हाला काय होणार आहे? स्पॉन्टेनिटी ऑफ रिॲक्शन कळणार आहे. नंबर नेक्स्ट थिंग, आता आपण आणखीन एक घेऊया. हे बघा, आपल्याला दिलाय डेल्टा एच पॉझिटिव्ह दिलाय. बघा लक्षात घ्या, डेल्टा एच पॉझिटिव्ह आहे, डेल्टा एस पण पॉझिटिव्ह आहे. ठीक आहे. पण आता गमत काय होणार? हे पॉझिटिव्ह आणि हे साइन निगेटिव्ह आहे, म्हणजे तुमची ही व्हॅल्यू काय आली? निगेटिव्ह आली. बरोबर. आता ही व्हॅल्यू निगेटिव्ह, ही व्हॅल्यू जर जास्त असेल तरच डेल्टा जी काय मिळेल आपल्याला? निगेटिव्ह मिळेल. ही व्हॅल्यू जास्त पाहिजे टी डेल्टा एस ची. आणि ही व्हॅल्यू जास्त कधी येईल? जर का आपल्या टेम्परेचरची व्हॅल्यू जास्त असेल तर. म्हणजे ऍट हाय टेम्परेचर ही व्हॅल्यू आपली जास्त होईल. म्हणजे त्याच वेळेस डेल्टा जी जर निगेटिव्ह आला तर रिॲक्शन विल बी स्पॉन्टेनियस ऍट हाय टेम्परेचर. कधी? इफ द डेल्टा एच इज पॉझिटिव्ह अँड डेल्टा एस इज ऑल्सो पॉझिटिव्ह बट द डेल्टा जी इज निगेटिव्ह. डेल्टा जी निगेटिव्ह, then only reaction is spontaneous. At that time you can say reaction is spontaneous at high temperature. And when you can consider, आता ही जर व्हॅल्यू समजून चला कमी आली आणि ही जास्त झाली, टेम्परेचर कमी आहे, ही व्हॅल्यू कमी आली, ही व्हॅल्यू जास्त आहे, पॉझिटिव्ह, डेल्टा जी तुमचा पॉझिटिव्ह येईल. आता डोक्यात आलं, डेल्टा जी पॉझिटिव्ह आला तर रिॲक्शन द नॉन स्पॉन्टेनियस ऍट लो टेम्परेचर. म्हणजे बाळांनो तुमच्या माहितीसाठी सांगू का, तुम्हाला ह्या 3 कंडिशन्स खूप महत्वाचे आहेत बघा स्पॉन्टॅनिटीसाठी. त्यातली ही पहिली कंडिशन तर काय प्रॉब्लेम नाहीये. डेल्टा एच निगेटिव्ह, डेल्टा एच पॉझिटिव्ह, रिॲक्शन इज ऑल्सो स्पॉन्टेनियस ऍट ऑल टेम्परेचर. ही लक्षात राहण्यासारखे आहे. आता सीटला कसं लक्षात ठेवायचं सांगतो. दोन्हीही निगेटिव्ह आहेत. बघा मी काय म्हणतोय, डेल्टा एच पण निगेटिव्ह आणि डेल्टा एस पण निगेटिव्ह आहेत. ह्याचा अर्थ टेम्परेचर जर का इक्विलिब्रियम टेम्परेचरपेक्षा कमी असेल, दोन्ही निगेटिव्ह आहेत. काय म्हणतो मी, कळतंय का? म्हणजे लो टेम्परेचरला रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे. आणि डेल्टा एच पण पॉझिटिव्ह आहे, डेल्टा एस पण पॉझिटिव्ह आहे, इक्विलिब्रियम टेम्परेचरपेक्षा वरचं टेम्परेचर पाहिजे, म्हणजे रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस ऍट हाय टेम्परेचर.
ओके, म्हणजे समजून चला. फॉर एक्झाम्पल एक एक्झाम्पल आपण घेऊया. आपल्याला पुस्तकामध्ये एक व्हॅल्यू दिलेली आहे, तेवढं आपण क्लिअर करूया म्हणजे लक्षात येईल तुमच्या. सपोज फॉर एक्झाम्पल इन युअर बुक युअर गिवन व्हॅल्यू डेल्टा एच इज इक्वल टू -110 किलो जूल. ओके, अँड डेल्टा एस इज इक्वल टू +40 joules per Kelvin. Is it this reaction the spontaneous at non-spontaneous at 400 Kelvin? असं त्याने आपल्याला विचारले. खरंच सांगू, कॅल्क्युलेशन करायची गरजच नाही तुम्हाला. ऍक्च्युली तुम्हाला स्पॉन्टेनियस नॉन स्पॉन्टेनियस पाहिजे ना, तर तुम्ही काय कॅल्क्युलेट करणार, डेल्टा जी. म्हणजे तुमचा काय फॉर्म्युला येईल, डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी इंटू डेल्टा एस. याला जूल्स करा. मी आता सोडवत बसत नाही, पण मला गरज नाही, मी सीटी साठी विचार करतोय. डेल्टा एच निगेटिव्ह, डेल्टा एस पॉझिटिव्ह. ॲट दॅट टाइम यू कॅन से रिएक्शन स्पॉन्टेनियस ॲट ऑल टेम्परेचर. ॲट एनी टेम्परेचर दिस रिएक्शन इज द स्पॉन्टेनियस. लक्षात आलं. पण समजून चला, जर का आपल्याला असं दिलं असेल, जरा थोडंसं लक्ष द्या बाळांनो. व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर यू हॅव गिवन डेल्टा एच व्हॅल्यू, डेल्टा एच इज इक्वल टू +50 किलो जूल. गंमत बघा. and delta S is equal to -130 joules per Kelvin, whether this reaction is spontaneous or non-spontaneous at 250 Kelvin. आता इथं मात्र तुम्हाला जरा थोडंसं लक्ष द्या. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर आता लक्षात येईल तुमच्या की डेल्टा एच पॉझिटिव्ह आहे, बरोबर आहे. डेल्टा एच पॉझिटिव्ह आहे, डेल्टा एस मात्र निगेटिव्ह आहे. लक्षात येतंय का बघा. म्हणजे स्पॉन्टेनिटी डिपेंड्स ऑन डेल्टा जी, बरोबर आहे. आणि मग आता बाळांनो तुम्हाला ह्याची डेल्टा जी व्हॅल्यू पहिल्यांदा कॅल्क्युलेट करावी लागेल. आता जर डेल्टा जी व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली जरा बघा, लक्षात घ्या. आता आपण इकडं सोडवूया जरा थोडंसं. डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस. डेल्टा एच आपल्याला दिलाय +50 किलो जूल दिलाय, आपण त्याला जूल्स मध्ये करूया. मायनस टी दिलाय तुम्हाला 250 मल्टीप्लाइड बाय आपल्याला किती दिलाय तर -130. आता इथं जूल्स घेतलंय त्यामुळे हे पण जूल्स पर केल्विन मध्ये येईल, काय प्रॉब्लेम नाही. ओके, म्हणजे आता इथं काय येईल बघा, 50,000. ओके, आता हे मायनस इथं आलं, परत इथं मायनस. आता 250 मल्टीप्लाइड बाय 130. ठीक आहे, आपण हे 2 0 आहे असं लिहूया. 13 5 जा 65, 6 आले इकडं, इथं 26 आणि हे 6 किती झालं 32. म्हणजेच किती आलं 32 आणि 500 आलं. म्हणजे आता इथं काय येईल तर प्लस प्लस मायनस होईल, बरोबर आहे. म्हणजे इथं किती आलं -32,500. लक्षात आलं. आता हे आपण दोनांची जर समजा ऍडिशन केली तर डेल्टा जी इज इक्वल टू किती आलं प्लस, आता किती येईल बघा इथं, ही किती आहे 50,000 32,000, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही. 82,000 आपल्याला किती मिळेल 500. म्हणजेच आपण आता जर का असं घेतलं तर प्लस 82.5 किलो जूल. थोडक्यात काय पॉझिटिव्ह व्हॅल्यू आली. डेल्टा जी पॉझिटिव्ह आली तर ह्या टेम्परेचरला ही रिएक्शन कशी असणार आहे, नॉन स्पॉन्टेनियस असणार आहे. लक्षात येतंय का बघा. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हिअर इफ द डेल्टा जी व्हॅल्यू इज द पॉझिटिव्ह ॲट दॅट टाइम यू कॅन से रिएक्शन इज नॉन स्पॉन्टेनियस ॲट 250 केल्विन. म्हणजे याचा अर्थ ही जर रिएक्शन तुम्हाला जर स्पॉन्टेनियस पाहिजे ना तर टेम्परेचर आपल्याला काय करायला लागेल, कमी करावं लागेल. डेल्टा जी आपल्याला निगेटिव्ह यायला पाहिजे. थोडक्यात काय टेम्परेचर कमी नाही करावं लागेल, आपल्याला वाढवावं लागेल. टीची व्हॅल्यू वाढवावी लागेल. म्हणजे मग तुम्हाला ही निगेटिव्ह व्हॅल्यू येईल. आलं का लक्षात. म्हणजे याप्रमाणे थोडंसं क्लिअर करा. म्हणजे आपल्याला एक आहे हा चार्ट जरा थोडा क्लिअर करा बाळांनो. इक्विलिब्रियम टेम्परेचर कसं कॅल्क्युलेट करायचं ते पण आपल्या लक्षात आलं पाहिजे. आता आणखीन एक एक्झाम्पल आपण घेऊया म्हणजे तुम्हाला आणखीन समजतंय का बघा. फक्त एक घेतो एक्झाम्पल आणि मग आपण थांबूया. ओके, आता समजून चला, आपल्याला डेल्टा एच ची व्हॅल्यू आपल्या पुस्तकात एक दिलेली आहे, तेच एक्झाम्पल आपण घेऊया पटकन. डेल्टा एच ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे -224 किलो जूल. ओके, -224 किलो जूल. आणि डेल्टा एस ची व्हॅल्यू आपल्याला दिलेली आहे -153 जूल्स पर केल्विन. आता एक काम करा, हे किलो जूल नाही ठेवायचं, याला आपण काय करूया जूल्स करूया. पुस्तकात सोडून दिलेलं एक्झाम्पल आहे पेज नंबर 85 वर. आता ह्या दोघांचं जर का तुम्ही समजून चाला तर मायनसला मायनस कॅन्सल होऊन जाईल. आपल्याला उत्तर किती मिळतंय तर 1464 केल्विन. हे जे टेम्परेचर आहे हे टेम्परेचर आलं तुमचं इक्विलिब्रियम टेम्परेचर. लक्षात येतंय का बघा. हे टेम्परेचर कसं आलं इक्विलिब्रियम टेम्परेचर. मग आपल्याला विचारतात की ॲट व्हॉट टेम्परेचर रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. डेल्टा एच आपल्याला दिलाय निगेटिव्ह, डेल्टा एस पण आपल्याला दिलाय निगेटिव्ह, बरोबर. हे दोन्हीही निगेटिव्ह होते, त्याचा आपण मायनस केलं, मायनस कॅन्सल केला.
दोन्हीही निगेटिव्ह आहेत ना, तर ह्या इक्विलिब्रियम टेम्परेचरला रिॲक्शन तुमची काय आली, तर बाबा इक्विलिब्रियमला दोन्ही निगेटिव्ह आहेत, म्हणजे काय पाहिजे, लो. म्हणजे 1464 केल्विन पेक्षा टेम्परेचर कमी पाहिजे, त्यावेळेस ही रिॲक्शन काय येईल, स्पॉन्टॅनियस. त्याला म्हणायचं इक्विलिब्रियम टेम्परेचर. आता डोक्यात आलं का बघा. मग तुम्हाला इथं अर्ध्या मार्काला विचारतं, मग तुम्हाला इथं फक्त काय लिहावं लागेल, तर धिस रिॲक्शन इज स्पॉन्टॅनियस बिलो, हा शब्द महत्वाचा आहे, बिलो 1464 केल्विन, किंवा इट इज द स्पॉन्टेनियस लेस दॅन 1464 केल्विन, त्याच्यापेक्षा कमी पाहिजे टेम्परेचर. ॲट लो टेम्परेचर रिॲक्शन इज स्पॉन्टेनियस. ओके, आता फक्त आपला एक पॉईंट राहिलाय, तो आपण नेक्स्ट लेक्चरला क्लिअर करूया. थँक्यू व्हेरी मच.